ही भाजी तुम्ही ओळखली असेल होय ना, शेवग्याच्या पानाची भाजी. म्हणजे आम्ही सिंधुदुर्गात म्हणतो त्याला शेगुल. त्या शेगलाच्या पानाची भाजी, ताजी भाजी काढून आणली आहे. इथे एक झाड आहे, त्या झाडाची काढून आणलेली आहे. तर ही भाजी ना आमच्याकडे गोकुळाष्टमीला करतातच. अगदी गोकुळाष्टमीला जे आम्ही उपवासाक धरतो आणि त्या उपवासाला आंबोळ्या, नंतर काळ्या वाटाण्याचं सांबार आणि शेगलाची भाजी हा आम्ही नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवतो. तर मी तुम्हाला ही भाजी कशी करायची ना हे सांगणार आहे. आधी पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की ह्या भाजीमध्ये खूप चांगले अन्नघटक असतात. आपल्याला खूप शरीराला फायदे मिळतात. जीवनसत्व ABC मिळतं, त्याशिवाय भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आपल्याला कॅल्शियम ह्या भाजीतनं मिळतं. म्हणून अगदी महिन्यातनं एकदा तरी भाजी ही उपलब्ध करून घ्यायची आणि ती भाजी आपण खायची आहे. त्यामुळे शरीराला म्हणजे आपण कॅल्शियमच्या गोळ्या खातो, तर काही दूध प्यायला आवडत नाही, त्यांनी ही भाजी नक्की खावी. तर ही भाजीची बघा ही अशी पानं आपण काढून घेतली आहेत. ही भाजी अशी आता मी काय ना अशीच धरून ना ही भाजी म्हणजे चांगली काय करणार, ही पानं आहेत अशी धरून ही चांगली स्वच्छ धुणार आहे असं धरून. आणि नंतर म्हणा त्याची काय करणार आहे, ती साफ करणार आहे. मी स्वच्छ आधी धुतली ना तर काय होते, मी धुवायची ही, नंतर मग ही पानं ना याची अशी पानं आपण हे असं काढायचं आहे. हे जरा थोडंसं म्हणजे चिरायला वगैरे थोडीशी म्हणजे त्रासदायक असतो, पण ठीक आहे. तरी ही आपल्या शरीराला पोषक आहे जास्त प्रमाणात, म्हणून ही आपण भाजी महिन्यातून एकदा खाल्लीच पाहिजे. ज्यांना अपचनाचा त्रास होतो किंवा गॅस होतो, पोट साफ होत नाही, त्याने तर ही भाजी 15 दिवसांनी तरी खायलाच हवी, मिळाली तर. मुंबईत तसा इकडे मिळते ही भाजी. तर ही भाजी मी तुम्हाला कशी करायची दाखवणार आहे. तर पहिल्यांदा ही स्वच्छ अशी घ्यायची, अशी वाडग्यामध्ये पाणी घ्यायचं आणि चांगलं खळखळून धुवायची. म्हणजे वरती समजा आधी आपण बघूनच घ्यायची प्रत्येक आपण जेव्हा हे करतो तेव्हा. तर म्हणजे काय कीड वगैरे असेल तर ती पानं घ्यायची नाहीत. कीड असलेली पानं दिसतात, कीड हीच बघा चांगली भाजी आहे, अजिबात त्याला कीड लागलेली पानला. पानं पिवळी झाली ती पण घ्यायची नाही आपण, ह्याची काढून टाकायची आहे. तर ही भाजी स्वच्छ पहिल्यांदा धुवून घेते आणि नंतर कशी साफ करायची हे तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा आई ज्याप्रमाणे धुते आहे भाजी, तशी त्या डहाळ्यांसकट आपण भाजी धुवून घ्यायची, त्यामुळे ती आपल्याला स्वच्छ धुता येईल. तशी यावर काही जास्त घाण नसते ना आई? असते घाण, पण ती आपण काय अशी स्वच्छ चांगली धुतली ना, अशी अख्खं असताना डहाळे हे अशा चांगलं असं खळखळूशी धुवायची. म्हणजे आणि ह्याच्यात पाणी राहत नाही. जसं अळूवर बघा पाणी टाकलं की अळूचं पाणी जातं, त्या पद्धतीने ह्याच्यावरती पाणी टिकून राहत नाही. समजलं, ही सुकी होती नंतर भाजी. कापड अशी चांगली 3-4 वेळा धुवून घ्यायची. हे बघा आता बघू शकता तुम्ही, पाणी अजिबात नाही आहे पानांवर. पटकन ते पाणी निघून जातं. अळूच्या पाण्याचं कसं जातं त्या पद्धतीने ह्याच्यावरचं पाणी निघून जातं. म्हणून ती आधी धुवून घ्यायची आणि काय ती साफ करायची आणि चाळणीवर जरा निथळत ठेवायची आणि नंतर मग चिरायची. मला चिरण्याची सुद्धा एक कसबच आहे, ते मला दाखवते कसं चिरायची. ते थोडी घेऊन मुठीमध्ये घेऊन ती चांगली चिरायची असते. आता आपण ही धुवून घेऊयात व्यवस्थित पानं आणि मग तुम्हाला आम्ही दाखवतो. धुवून घेऊया आणि निथळत ठेवूया. हे बघा शेगलाची भाजी आईने धुवून निथळत ठेवलेली, तर त्यावरचं पाणी सगळं निथळलं आहे आणि आई आता साफ करते. हे बघा हे असं घेतलं ना, ही डाळी घेतली अशी की ओढायची अशी हाताने अलगद धरून आणि नंतर मग हे बघा या बारक्या काड्या आहेत ना त्या काढून टाकायच्या. कोवळ्या असतील त्या राहतील, पण जून आहेत त्या मग आपोआप येणार. हे बघा सहज येतं. हे बघा हे असं अशी होते आणि मग हे पण असं उलटं धरून मग याचं काढून घ्यायचं आणि ह्या काट्या आहेत त्यानंतर मग काढून टाका. हे बघा हे असं राहतं आणि नंतर तुम्हाला चिरायची कशी दाखवते. अशा पद्धतीने आपण सगळी भाजी मी आता साफ करून घेते पहिल्यांदा. म्हणजे मोठ्या काट्या अशा काढायच्या, बाकी छोट्या राहिल्या तर चिरते जातात. मग ह्या मी आता ही भाजी चिरते. हे बघा याची एकदम छोटी पानं आहेत आणि कोवळी भाजी आहे ही, जास्त जून नाही आहे. त्यामुळे कायच्या काट्या जरी आल्या तरी त्या शिजतील त्या. तर ही अशी बघा अशी घ्यायची, आपल्या मुठीत राहील एवढी, नंतर घट्ट धरून अशी धरायची आणि ह्या वेळीवर ही बघा ह्या पद्धतीने हात कापेल त्याची काळजी घ्यायची आहे हात कापताना म्हणून. आणि हे बघा ह्या पद्धतीने असं एका मुठीत राहील, जास्त नाही घ्यायची, थोडी आणि अगदी बारीक चिरायची. हे बघा ह्याचा सुंदर भाजी चिरताना सुद्धा ना एक वेगळा वास येतो छान. हे बघा या पद्धतीने अगदी हळूहळू चिरायची, म्हणजे अशी बारीक चिरली जाते ती. आणि भाजी जर बारीक चिरली तर ती छान लागते. बघा ह्या पद्धतीने भाजी आपण हळूहळू चिरायची. नंतर समजा पानं राहिलेली वाटली तर साईडला ती पानंसुद्धा आपण उचलून घेऊन कशी चिरायची दाखवतो तुम्हाला. हे बघा हे असं घ्यायचं साईडनं आणि मग अलगद आपला हात कापणार नाही याची दक्षता घेऊन ती कापायची आहे. ह्या पद्धतीने आपण सगळी भाजी बारीक चिरून घेऊया.
आणि नंतर ह्याची फोडणी करायची आहे. आता फोडणीला घालायचा कांदा घालायचा आहे. कांदा जास्त तो, कारण शेवटी कशी आहे ही रानभाजीच एक आहे. आणि मिरची हे बघा, परत बघा, एका ह्या माझ्या मुठीत राहील ना एवढंच घेते हे. आणि नंतर मग ते दोन मुठी मिळायला असं, आणि थोडासा भाग असा मध्ये ठेवून ना त्याने वेळीवर सावकाश चिरायची आहे बघा ह्या पद्धतीने असं. नंतर हे एका मुठीत करून घ्यायचं असं, आणि ती बारीक अशी चिरून घ्यायची आहे. या पद्धतीने सगळी भाजी मी चिरून घेते आणि मग तुम्हाला फोडणी कशी दाखवते. तर बरेच जण आम्हाला कमेंट करून सांगतात की तुम्ही भाजी चिरताना वगैरे दाखवता, त्यात बराच वेळ जातो. परंतु बऱ्याच लोकांना माहिती नसतं की भाजी कशी चिरायची. तर जे नवीन शिकतायत स्वयंपाक करायला त्यांच्यासाठी म्हणून आम्ही हे दाखवतो की भाजी कशी निवडायची, ती कशी चिरायची. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. ज्यांना अनुभव आहे जेवण बनवायचा त्यांच्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या नसतील, परंतु जे नवीन शिकतायत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या या गोष्टी आहेत. त्यामुळे आम्हाला ह्या दाखवाव्याच लागतील. बघा, मी भाजी अगदी ही शेवग्याच्या पानाची भाजी बारीक चिरून घेतली आहे. नंतर हे 2 मध्यम आकाराचे कांदे 2 चिरून घेतले आहेत, आणि ह्या 4 मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट असतात पण 4 घेतल्या आहेत ह्या मिरच्या. आणि तेल आता मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालते, कारण ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त हवं आहे. आणि वरून ना थोडंसं मी खोबरेल तेल घालणार आहे. आणि खोबरेल तेल घातल्यामुळे ह्या भाजीची आणखीन चव वाढते. गोकुळाष्टमी दिवशी ही भाजी करतात ना, म्हणजे मला वाटतं आमच्या कोकणामध्ये सगळ्यांच्या घरी आंबोळ्या, नंतर वाटाण्याचं सांबार, काळ्या वाटाण्याचं, आणि ही भाजी. मला वाटतं त्याचं कारण नेमकं मला माहिती नाही, पण शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर गोकुळाष्टमी ही पावसाळ्यात येते, आणि पावसाळ्यात सगळ्यांची पचनशक्ती मंदावलेली असते, आणि त्यामुळे ती पचायला आपण त्या दिवशी खरं उपवास होतो गोकुळाष्टमीचा, त्या दिवशी आपण मग आंबोळ्या आणि सांबारच खातो. आणि त्यामुळे आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी, आपल्याला खाल्लेलं जे पचण्यासाठी आपण ही भाजी करत असावी असं मला वाटतं. तुम्हाला काय माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये म्हणजे कळलं तरी चालेल. तर मी फोडणीसाठी ह्या 4 मिरच्या आणि ह्या कांदा चांगला तेलात जरा परतून घेते. आपण जशी बाकीच्या पालेभाज्यांसाठी घालतो की नाही कांदा आणि मिरची, त्या पद्धतीनेच आपण हे करायचं आहे. जर आपण थोडासाच परतून घ्यायचा आहे, तर तो नंतर भाजीबरोबर कांदा ह्या फोडणीमध्ये शिजणार आहे. तर आपण परतून घेऊया. ह्याच्या हिरव्या मिरच्या ना पूर्वी गावामध्ये ना लाल मिरच्या कुठे येते तेव्हा हिरव्या मिरच्या असायच्या. मग लाल मिरच्याचे ना तुकडे काढून ते तेलात टाकून असं, किंवा एक म्हणजे ते टाकायचे, म्हणजे उचलून टाकायला सुद्धा आपल्याला मिरच्या त्या बऱ्या. आता ह्या कसं हिरव्या मिरच्या, हिरवी भाजी, कलर थोडंसं म्हणजे ते आपण चावलं गेलं तर आपल्याला त्याचा त्रास होईल, म्हणून लाल मिरच्या घालत असावेत असं वाटतं. आता ही मी भाजी आहे ना ह्या कांद्यावर घालते, आणि वर झाकण ठेवून 2 मिनिटाला वाफ देणार आहे. तर गोकुळाष्टमीला लागणारं काळ्या वाटण्याचं सांबार हे आम्ही दाखवलं आहे. आंबोळ्या पण आईने दाखवल्या आहेत, आणि आज ही शेगलाची भाजी. तर बाकीच्या 2 व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तेव्हा तुम्ही ते व्हिडिओज बघा. आणि येत्या गोकुळाष्टमीला तुम्ही हा पदार्थ किंवा हा नैवेद्य नक्की करून बघा. शेगलाची भाजी, आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याचं सांबार. आणि ते कसं झालं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया. आता मी नेहमीच शिजतानाच मीठ घालते, म्हणजे भाजी आपली पटकन शिजते. तर आता मी हे चवीप्रमाणे मीठ घालते, आणि वर हे झाकण ठेवणार आहे. ही भाजी आपली पटकन काय होणार आहे, म्हणजे ती आळेल जरा. 2 मिनटं झाली आहेत, आपण भाजीला परतूया. हे बघा, आता भाजीचा कलर बदलला, रंग बदलला, आणि आता या भाजीला जो त्याचा टिपिकल असा सुवास आहे तो यायला सुरुवात झाली आहे शेगलाच्या भाजीला. बघा, चांगलं असं ढवळून घ्यायचं. आणखीन परत 2 मिनटं वाफेवर शिजवायची. फक्त ती झाकण ठेवून कमी गॅस ठेवून शिजवायची आहे. आणि नंतर मग आता हे झालं आहे ना, ह्याला मीठ लागलं आहे का आपलं बघायचं जरा चव घेऊन, आणि नंतर हवं तर थोडंसं मीठ टाकायचं. बघा, आता मी परत झाकण ठेवून 2 मिनटं
वाफ देतेला की मग नंतर खोबरं घातलं की आपली भाजी तयार झाली. 2 मिनटं झाली आहेत बघा. आपली भाजी आता तयार झाली आहे बघा. आता मी याच्यामध्ये वरती खोबरं घालते. खोबरं म्हणजे किसलेलं खोबरं असतं ना, ओलं खोबरं, ते चवीसाठी. आणि थोडंसं म्हणजे छोटा चमचाभर तेल आहे ना, खोबरेल तेल कडेने सोडणार आहे की त्याला एक वेगळी छान चव येते खोबरेल तेलामुळे. आता माझ्याकडे खोबरेल तेल नाही आहे, मग मी पॅरेशूटचं तेल घालते बघा, 1 चमचाभर. आणि चांगली ढवळून घेते आणि गॅस काढते की आपली भाजी आता तयार झाली आहे खायला. तुम्हाला हवं तर आणखीन खोबरं घालू शकता, पण खोबऱ्यामुळे काय काय लोक घालत पण नसेल खोबरं, पण खोबऱ्यामुळे चांगली चव येते. कारण थोडीशी भाजी ना ही आडूक लागते. कडवड सगळ्या वेगळ्या तिचा एक असतो, तिची स्वतःची तिची चव असते ती. त्याच्यामुळे खोबरं घातलं किंवा खोबरेल तेल घातलं की तिला आणखीन चविष्ट ती भाजी लागते. तर अशा प्रकारे ही शेवग्याच्या पानांची भाजी तयार आहे. मी आता गॅस काढते. तर मित्रांनो, ही बघा शेवगाच्या पाल्याची भाजी ही आता तयार झालेली आहे. तर आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण ही शेवग्याच्या पानांची भाजी नक्की करून बघा येत्या गोकुळाष्टमीला. आणि ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा.